चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार, मी दीपाली माशेलकर। रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे। आज मी तुम्हाला दाखवते आहे चिवड्याचं थालीपीठ। हा मी 1 वाटी चिवडा मिक्सरमधून फिरवून घेतलाय, तर हा आपण ह्याच्यात ओतून घेऊ। 1 छोटी वाटी मी कणिक घेतलंय आणि छोटी वाटी बेसन घेतलंय। 1 मीडियम बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घेतली आहे मी, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आपण। मीठ थोडंसं कमीच घाला, कारण ऑलरेडी चिवड्यामध्ये मीठ असतं, तर मग थोडंच घातलं पाहिजे। हे सगळं आपण हाताने मिक्स करून घेऊ। आता थोडंसं पाणी घालून आपण ह्याचा गोळा बनवून घेऊ। जास्ती पाणी घालायचं नाही, कारण पातळ एकदम झालं तर मग आपण काही करू शकणार नाही, तर थोडं थोडं पाणी घालूया। आपला गोळा होतच आहे। आता थोडंसं पाणी घेते। छानपैकी मळून झालेलं आहे आपलं। आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ आपण। हे थालीपीठ खायला खूप छान लागतं आणि खुसखुशीत होतं। आपले गोळे तयार झालेले आहेत, तर आपण आता तवा गरम करायला ठेवूया। आपले गोळे तयार झालेलेच आहेत आणि तवा आपण गरम करायला ठेवलाय, तर आता आपण थालीपीठ करायला घेऊया। थोडासा पाण्याचा हात लावून आपण हे थापून घेऊ। हे आपलं आता झालेलं आहे। आपण आता हे फ्राय करून घेऊ। आधी थोडंसं तेल टाकूया, बाजूनी थोडंसं तेल सोडवूया आपण। आता आपण हे परतवून घेऊ। चांगलं खरपूस भाजलेलं आहे आणि थोडंसं परत आपण कडेने तेल सोडूया। हे थालीपीठ आता होतच आलेलं आहे। चांगलं दोन्ही बाजूनी खरपूस भाजलेलं आहे, तर हे आपण काढून घेऊया। अशा प्रकारे आपण बाकीचे पण थालीपीठ तयार करून घेऊया। थोड्यासा पाण्याचा हात लावून हे मी बटर पेपरवर करते आहे, तर चिपकू नये म्हणून मी बटर पेपर घेतलाय। थोडंसं तेल टाकू आपण, कडेने पण आपण थोडंसं तेल सोडूया। आता आपण हे परतवून घेऊया। परत थोडंसं आपण तेल सोडूया। आता हे पण तयार झालंय, चांगलं खरपूस भाजलेलं आहे। आपली थालीपीठं तयार झालेली आहेत आणि तुमच्या घरी पण दिवाळीचा चिवडा वगैरे राहिला असेल, तर थालीपीठ करून बघायला काहीच हरकत नाही। अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला तुम्ही सबस्क्राइब करा।